आणि आपली पूजा इकडे मांडली होती ना. हा, ही आपली 5वी. नका लेलो, आम्ही संपवणार आहे. आम्ही खातोय. वा वा हे बघा ना, गुंडालतात आहे आणि इकडे दिलू घाबरली आमची. दिलू कसला आवाज येतोय? दिलू दिलू कसला आवाज येतोय? दिलू घाबरून गेलेली आहे. दिलू आमच्या दिलू नाही बघत, भीती वाटते दिलूला. चला मम्मी, आता आपण कुठे जाणार आहे? आपण बाबूची 5वी करायची आहे ना, हा मग त्याला सटवी लागते. हा हा आणि बाकीचं जे 5वीचं सामान आहे ना, ते तिची आजी आणणार आहे ओके. वरळीवरून. चला रेडी. वायफाय बंद करू. काजलला येणार होती ना? होय का? येते? बाजारला येणार मग काय, बाजार होणारच नाही. हा चला चला चला, रिक्षा पकडत जाऊ. मी गाडी झाली आहे. माझा वजन 80 किलो होता गावावरून आल्यावर. 1 किलो कमी झाला. 1 किलो लगेच 2 दिवसात कमी गेला. हा, तो आता जेवत नाही हो 1 दिवस. जेवत नाही, गरमीचं जेवण जातच नाही. आणि काजलचं वजन, मम्मीचा वजन तेवढाच आहे, जेवढा आहे तेवढाच. कान टोचताना ते मुली लागते काय, अशी छोटी असे कानातले असतात का? हो ना. आणि ती बाबू सगळी आहे. बापूसाठी आहे. लगेच नव्हतं. बाबूसाठी काय काय घेतलं दाखव. मी काय घेतलं? पंजन. एक सेट पूर्ण पंजनचा. पकड काजल. पंजन घेतली. किधर है? हे पूर्ण सेट घेतलं आहे ना पंजनचं. ते पंजनचे 2च असतात. दोन्ही पायात. हां, काजलला पण असंच घेतले होते ना. तिथूनच घेतली. मग हे घेतलं ना, ह्याला काय हे म्हणतात? सटवी लागते. सेट. 5वीला सटवी लागते. पाणी आमच्या वाटी पाणी पिण्यासाठी. चांदीमधून पिल्याला चांगलं ना. टोपला आणि तो टॉप आहे वरचा. मला पण हा मस्त वाटतं. टोपरं मला कुठे? पण आवडलं. हा, फॅन्सी छोटा सारखं पाहिजे. वाटतं. हे कुठे घालतात? टोपरा. आणि तो टोपला नाही, टोपरा. टोपरा, हा. टोपला म्हणजे घरातला. घरातलं ते डोक्यावर घ्यायचं हे ते. होल्ड कर काजल जरा, असं वरती होल्ड कर. क्यूट आहे का? आणि तो एक घेतला टॉप. फ्रॉक आहे ते पण. तो पता ओपन करते. बस आणि बस बस. पॅन्ट आहे त्याला कलरचं. कूल बेबी. हे कलर छान आहेत. हां. कसे फ्रेश दिसा. कलर आहे. हां, दिसून येतात. त्याच्यापेक्षा छोटी नाही फ्रॉक. नाही. काजलने शूज घेतले दाखव. काजलने शूज घेतलेले आहेत नवीन बाबूसाठी. अरे वा, चिंटू चिंटू. छोटी छोटी. स्पंच आहे ना. हां, स्पंजवाले. वेखंट. हे बालगुटी कशाला घेतात? हे बालबुट्टी पाजायची असते उघडून. कशाला? छोटी बाळ असते ना, छोटी बाबू झाल्यावर आहे ना, हा. हे रोज सकाळी औषध उघडून पाजायचं. हे ओरिजिनल असतं ना असं? आईच्या दुधामध्ये नाही तर आपल्या पाण्यामध्ये उकळायचं. एकदम पटकन रिक्षा पकडली, आता पटकन घरी जाऊया. बाबू वाट बघत असेल. काय? बाबू वाट बघत असेल. बाबू पण आणि बाबूची आई पण. हा, कुठे गेली? हा, ते म्हणत असेल. आज पाहुणे यायचे आहेत, घरात जरा साफसफाई करायची आहे. गोल्ड घेतलं, सिल्वर घेतलं, हा. आयुर्वेदिक औषधं घेतली, हा. कपडे घेतले, शूज घेतले. पण सर्व शॉपिंग कोणाची केली? बाबूची. नवीन बाबूची. आज बाबू शॉपिंग. आता प्रत्येक टायमाला बाजारात आलं की बाबूचं पहिलं. म्हणजे ऍड होणार कोणती तरी गोष्ट. हा. अर्धा तासात शॉपिंग झाली बरोबर पटकन, है ना.
पनीर टिक्का बिर्याणी. नमस्ते. हम्म. आज ताईच्या बाबूची 5वी आहे. आज 5 दिवस. आज 5 दिवस झाले बाबूला बर्थ घेऊन आहे ना. गडबडीमध्ये सर्व दाखवायला नाही मिळालं, तर आता मी तुम्हाला दाखवते 5वी कशी आमच्या भरली. घरी सर्व पाहुणे आले होते, हा, म्हणजे गडबड होती जास्त. ताईच्या साईडचे पण सर्व आले होते, काजलच्या साईडचे पण सर्व आले होते. हा, सर्व पाहुणे आले. आणि मी पण थोडा कामात बाहेर होतो म्हणून शूट करता आलं नाही. हा. पण आता मी आलो आहे आणि सर्व बघितलं. डेकोरेशन पण बघा कसं केलेलं आहे, मस्त पाठी फुगे लावलेले आहेत. आपले भाई काका पण इकडे बसलेले आहेत. आणि काय पूजा केली आणि कशी पूजा केली. केली आहे. ही बाबू इकडे. हा, आमची बाबू बघा इकडे झोपली आहे नेटमध्ये. आणि बाबूचे साथी ठेवलेले तिकडे. आणि आपली पूजा इकडे मांडली होती ना. हा, ही आपली 5वी हा, पूजा. अशी पूजा. आणि चल बेसिक क्वेश्चन, म्हणजे ही पूजा का केली जाते अशी 5वीची पूजा. 5 दिवसाची पूजा 5वी. हा, म्हणजे 6वी येते आणि तिचं नशीब लिवते ना. हा हा हा, हा, नशीब लिहिते ना, म्हणून इकडे बघा एक ब्लँक पेपर ठेवलेला गेलाय आणि इकडे पेन ठेवलाय बघा. हा. म्हणजे म्हणलं जातं की अशी परंपरा होती, अशी यायची आणि कोणती 6वी यायची आणि आपलं भाग्य, आपलं फ्युचर किंवा आपली गुड असं काहीतरी लिहून जायची. होय. है ना चांगलं. हा. एक प्रथा तर प्रथा, पण ते करायलाच लागतं ना. प्रत्येक लोक आपल्या आपल्या पद्धतीने करतात. हे छान हे केलं ना डेकोरेट. होय. हे सर्व मिळून सर्व फॅमिलीने केलंय ना. हा. रांगोळी कोणी काढली. काजलने असली रांगोळी. मग 6वीचा प्रसाद काय असतं. घुगरे हा, आणि खोबरं. घुगरे. घुगरे. चणे शिजवलेले. घुगरे म्हणजे काय. लाल चणे शिजवलेले. हा ना. हा. अजून एक प्रश्न विचारू तुम्हाला. हे बघा, हे उचलू का नको. नाही, आता हात हा, नाही हात लावायचा. नाही लावायचा. आणि इकडे जे पॅकेट ठेवलंय हा. त्याला काय म्हणतात. बालगुट्टी. बालगुट्टी एक अशी बनवलेली पण येते. ती अशी बनवलेली वडी असते. हा, ती नाही बरोबर असं. हे असं बालगुटीचं हे असलं औषध चांगलं असतं. ते आपण असं जरा उघडायचं असं. आता बालगुट्टी जेव्हा आम्ही घ्यायला गेलेलो ना आयुर्वेदिक शॉप मध्ये, तेव्हा तो देणारच बोलला की तुम्ही हे घेताय ना ते बरोबर आहे, हे आयुर्वेदिक आणि ओरिजिनल आहे. हा. बालगुट्टी जी बनवलेली असते त्याच्यात एवढी पॉवर नसते, पण ह्याच्यात जास्त असते. बरोबर. है ना. आणि ह्याच्यात जे उघडायचं ते काय मम्मी. पिपली असते, मुरुड मेर, ते काय बोलतात त्याला, असे भरपूर त्याच्यामध्ये असतात. नाही, मला बघ ते शिंका विंका यायचे. वेखंड. हा, वेखंड नावाचे तिकडे वस्तू आहे. वेखंड हवी तर दाखवेल तुम्हाला मी. ती गोळायची अशी चंदन सारख्या निकडे लावायची. तुमची सर्दी आणि ते स्नीझिंगची म्हणजे बोलतात ना प्रॉब्लेम सॉल्व्ह होते त्याच्याने. हा. माझी तर झाली, पण तुम्हाला रिकमेंड केलं मी. है ना. तर अशी होती पूजा. हे तर झालं. आणि आज पाहुण्यांसाठी भात बाहेरून मागवलाय. दाखव काजल भात. जेवण मागवलं. हा, आमचे थोडे पाहुणे जेवण गेलेले आहेत. वा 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 वा, हे काय आहे. ह्याला म्हणतात पनीर टिक्का बिर्याणी. हा. हा, आपण ऑर्डर केलेली तुम्ही आहे. जेवताना दाखवा ती कशी आहे ती. हा, वास त्याला सुगंध बघ कसा आलेला आहे. कॅमेऱ्यात गेला नसेल पण आपल्याला आला असेल. चालेल. चला आता आम्ही जेवतो. अशी पूजा होती. तुम्हाला कसं वाटलं सांगा. आता इथे कोणाचं स्वागत होत आहे. बिर्याणी ले लो. टिक्का बिर्याणी ले लो. नका लेलो, आम्ही संपवणार आहे. आम्ही खातोय. हे बघा. वा वा, हे बघा ना. आता रेड बघा कसं होईल. बघा हे बघ. हे बघ कसं वाटतंय. कालवलं की होतं. आता हे सर्व मिक्स करायचं असं वरची थर. हा, पनीर पण बघा. म्हणजे कसं त्यांनी जेवढी अमाऊंट सांगितली असते ना, त्यांना म्हणायचं डिस्काउंट नका देऊ आम्हाला, पण पनीरची क्वांटिटी वाढवा. बरोबर. कारण पनीर पण तेवढंच महाग झालेलं आहे. हो. हा, आता मस्त दिसतंय. खाऊया. पाणी यांना सुटलं. जास्त भूक लागली आहे. चला वाढायला घ्या. टिक्का बिर्याणी आहे ना, म्हणून भूक लागली. हा, आता नॉनव्हेज नाही तर व्हेज मध्ये हेच टेम्पटिंग आहे जास्त. टिक्का पनीर टिक्का खूप टेम्पटिंग असं. आणि काजलला पण लय आवडतं ना. हे कशासाठी मागवला. पार्टी. 5वीची पार्टी. बाबूच्या 5वीची. आमचे बाबू आली म्हणजे पार्टी झाली आमची. आम्हाला तरी खायला मिळालं त्या निमित्ताने. चला घ्या, वाढायला घ्या. व्हाईट भात. सर्वात जास्त मम्मी बिर्याणी ना वाढताना एकदम छान वाटते. वा वा, कोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा इकडे. सुगंध तर तुम्ही विचारूच नका, म्हणून माझ्याकडून राहत नाही आता. घरभर पसरलंय. हा, पूर्ण घरभर. बाबूला पण टेस्ट आहे तिकडे. उभी गेला असेल ना मी. बघा किती छान वाटतं बघा. आपल्या घरगुती पण सिस्टमॅटिक अरेंज केलं की छान वाटतं बघा. बस मम्मीला बास झालंय. नाही तुम्हाला देता. मला आहे काय. नाही काय एवढं तुम्हाला थोडं. लागले ना. हा, बसा. मी इकडेच बसतो बाबा. इकडेच पहिला वाडा इकडेच. जा काजल, तुला पण आणलंय ना ताट. आम्ही आई बघा तुम्हाला पांढरा भात देऊ थोडा. वा वा, एक नंबर. सर्वांनी या पटकन नाही तर 2 किलो संपून जायची. आता सर्वांनी इकडे टेस्ट करून सांगा कशी झाली आपली बिर्याणी. आम्ही नाही बनवली आहे, पण बाबूचा प्रसाद आज 5वीचा. बाबूचा प्रसाद. बाबूचा प्रसाद 5वीचा.
टिक्का बिर्याणीची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे माहिती ना काय मम्मी, लाल लाल एकदम मस्त टेम्पटिंग वाटते. बाबूचं नाव. हा तेच बोलतो ना, बाबूचं नाव खातोय आम्ही. अशी आमच्याकडे पार्टी चालू आहे. खूप छान आहे, टेस्टी एकदम. तर किती 3 प्लेट खाऊ शकते तसे? थांबून पण खाशील? एकसाथ नाही. मम्मी मला वाटलं नाही बोलेल. तासाचा गॅप ठेवला तर खाऊ शकता ना माणूस. हा असं बोलते तू, म्हणजे उत्तर पण बरोबर दिला तू. हा बरं, व्हेरी गुड. चला आता खाऊया आणि तुमच्याशी नंतर बोलले. भाई आवडली? अरे माझी बाबूती बांधायचं पाय बघ, काट पाय. माझी बाबूती हे बघ झाली. अरे माझी बाबूती. हे बघ कशी दिसते माझी बाबू, कशी दिसते माझी बाबू. भूक लागली आहे, हो. भूक लागली आहे.